नमस्कार मित्रमैत्रिणींनो, खूप खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपल्याच चॅनलमध्ये। तर फ्रेंड्स, या चॅनलमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या मेडिसिन्सचे रिव्ह्यू ऐकायला पाहायला भेटतात। तर फ्रेंड्स, आजही आपण या चॅनलमध्ये एक नवीन मेडिसिनचा रिव्ह्यू घेऊन आलो आहोत, ओल्मिस्मार्ट 20। तर ही जी टॅबलेट आहे फ्रेंड्स, यामध्ये तुम्हाला वेरियंट्स जे आहेत ते मिळले जातात, जसं 20 आहे, 40 आहे। तर फ्रेंड्स, ही टॅबलेट यूज कशी करायची, तुमच्या बॉडीवर ही काय काम करते आणि तुम्हाला हे टॅबलेट यूज करताना कोणत्या कोणत्या बाबतींमध्ये लक्ष द्यायचं आहे आणि कोणत्या बाबींची खबरदारी ठेवायची आहे, हे पूर्ण मी या चॅनलमध्ये तुम्हाला सांगत असते। तर फ्रेंड्स, ओल्मिस्मार्ट 20 जी टॅबलेट आहे याच्यामध्ये ओल्मिसार्टन मॅडॉक्सोमिल हे कंटेन आहे। हे कंटेन जे आहे हे डॉक्टर्स तुमच्या बॉडीवर हायपर टेन्शन आणि हाय ब्लड प्रेशरसाठी यूज करत असतात। हाय ब्लड प्रेशर म्हणजे वाढलेलं जे ब्लड प्रेशर आहे त्याला कंट्रोल करण्यासाठी या कंटेनचा उपयोग जे आहे ते डॉक्टर्स करत असतात। एक टायमिंगच्या हिशोबाने चालणारी ही औषध आहे, जितक्या पण वेळेसाठी तुम्हाला डॉक्टर्स लिहून देत आहेत, 8 दिवस 10 दिवस, तेवढ्याच वेळेसाठी तुम्हाला हे औषध जे आहे ते यूज करायचं आहे। वाढलेल्या ब्लड प्रेशरला नियंत्रित करण्याचं काम हे ही टॅबलेट जे आहे ते करत असते। यामध्ये ओल्मिसार्टन जे आहे एक टॅबलेटचं कंटेन आहे। ओल्मिसार्टन हे एंजिओटेनिस नावाचे एक रिफ्लेक्टर ब्लॉकर आहे, जो आपल्या एंजिओटेनिस नावाचा हार्मोन आपल्या शरीरामध्ये असतात। जो पण बीपीचे लोक असतात त्यांच्यामध्ये एक एंजिओटेनिस नावाचं एक हार्मोन असते, ते जे आहे तुमच्या रक्तप्रवाहाला स्पीड देत असते, वाढवत असते, जेणेकरून तुमच्या ज्या ब्लड सेल्स असतात त्या फुगल्या जातात किंवा काही वेळेस त्याच्यामध्ये रक्त स्टक होते, तर अशा वेळेस तुम्हाला हार्ट अटॅकचा पण धोका असू शकतो। तर अशा ज्या हार्मोन ब्लॉकरला जे आहे ते ब्लॉक करतं आणि त्यामुळे तुमचा ब्लड सेल्सला आराम भेटतो, त्या फुगत नाही आणि रक्ताचा जो प्रवाह आहे तो व्यवस्थित नियंत्रितपणे चालत राहतो आणि तुमचं हृदय जे आहे ते पंपिंगसाठी एकदम व्यवस्थित पंप करतं, जेणेकरून तुमच्या हार्ट अटॅक वगैरे स्ट्रोक वगैरे येण्याचा जो धोका असतो तो पूर्णपणे कमी होऊन जातो। तर फ्रेंड्स, हे वापरताना होऊ शकतं तुम्हाला पाणी सुकेपणा वगैरे तोंडात जाणवत असेल तर पाणी थोडंसं जास्त प्यायचं आहे। याचे साईड इफेक्ट्स आता मी सांगते आहे आणि सोबत तुम्हाला हलकी चक्कर येऊ शकते, कारण ब्लड प्रेशर जे आहे ते वाढलेलं अचानक जर कमी झालं तर थोडासा प्रॉब्लेम होतोच, चक्कर वगैरे येतात। तर फ्रेंड्स, तितकं थोडंसं ध्यान ठेवायचं आहे। त्याचप्रमाणे तुम्हाला डबल डोस अजिबात करायची नाही। कोणत्या पण कारणास्तव जर तुमची एक डोस मिस होत असेल तर तुम्हाला अगदी ती कव्हर करण्याचा प्रयत्न करायचा नाही, डबल डोस घेण्याचा प्रयत्न करायचा नाही आहे। अल्कोहोलिक जे पण लोक आहेत त्यांच्यासाठी असुरक्षित आहे, त्यांनी पण थोडंसं लक्ष द्यायचं आहे आणि व्यवस्थित डॉक्टर्सच्या सल्ल्याच्या हिशोबानेच तुम्हाला हे घ्यायचं आहे। किडनी लिव्हरचे पेशंट जे आहेत त्यांनी पण सावधानीने हे सगळं काही घ्यायचं आहे, डॉक्टरला विचारायचं आहे आणि त्यानंतरच हे टॅबलेट्स तुम्हाला यूजमध्ये घ्यायचे आहेत। तर फ्रेंड्स, 10 टॅबलेटची तुम्हाला एक स्ट्रिप मिळणार आहे। तर फ्रेंड्स, अशा प्रकारे 10 टॅबलेटची तुम्हाला एक स्ट्रिप मिळणार आहे। याची MRP जी आहे ती 87 रुपये 89 पैसे आहे। तुम्ही वेगळ्या कंपनीची जर सेम कंटेनमध्ये घ्यायला जाणार तर तुम्हाला थोडासा प्राइसिंगमध्ये जो आहे तो उतार चढाव जो आहे तो दिसणारच आहे। तर फ्रेंड्स, हॉलिओस कंपनीची येते आहे टॅबलेट। क्वेश्चन्सवर नेहमी लक्ष द्यायचं आहे, क्वेश्चन्स जे आहेत ते वाचायचे आहेत आणि मगच तुम्हाला नेक्स्ट जे आहे ते डोस वगैरे घ्यायचे आहे। तर फ्रेंड्स, व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा। जर व्हिडिओ तुम्हाला आवडली तर प्लीज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायचं अजिबात विसरायचं नाही आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आणि त्यांच्याबद्दल माहिती जी आहे ती पाहण्यासाठी माझ्या चॅनलवर तुम्ही नेहमी येत राहा। सो थँक्यू फ्रेंड्स, व्हिडिओला पूर्ण पाहिल्याबद्दल थँक्यू सो मच।